Origin Foundation presents a movement in health, education, and art. I welcome you all to the workshop of communication. Hence, there is a great need to conduct such workshops in state-run hospitals. It's because bad communication, poor communication, ineffective communication by residents. So I hope that at the end of the deliberations of the day, our residents and interns will be better off, more enlightened, and put into practice whatever they learn in the course of this four-hour workshop. Once again, I thank Origin Foundation and congratulate them for organizing this workshop. Thinking this is my place, this is my hospital, these are my patients, and I want to get out of this place with a lot of pride in my heart that I work for my patients. Forget Kolhapur, Solapur. I work for my patients. Then you are really turning out to be the right human being. Forget the doctor. जेव्हा फीट आली तेव्हा किंवा बाळ त्याच्या दोन तीन दिवसापूर्वी किंवा असं ह्याच्यामध्ये सर्दी खोकला ताप वगैरे अशी लक्षणं होती का बाळाला थोडंफार सर्दी खोकला होता पण ताप असं काही नव्हतं म्हणजे जेव्हा फीट आली तेव्हा बाळाला ताप अजिबात नव्हता नाही याच्यामध्ये पहिले तर तुम्हाला याची काळजी घ्यायची आता सध्या तर झटके आलेले तर आता आपण इथे लगेचच बाळाला एक झोपेचं इंजेक्शन म्हणजे ते फीट नंतर न येण्यासाठी हे आता सध्या तरी देतोय त्याच्यामध्ये आम्ही 24 तास बाळाला दवाखान्यामध्ये ठेवणार आणि ऑब्झर्व करणार की नंतर फीट येऊ शकते का काही वेळेला तुम्हाला खूप माहिती द्यावीशी वाटते आणि ते कम्युनिकेशन नाही समजलं जात नुसत्या माहितीचं बंबार्डमेंट देणं म्हणजे आपण खरंच नाही कम्युनिकेट केलं ती मेडिकल झालं ते सगळं पण त्या ह्युमन त्या बाईची आईची काळजी त्या आईच्या मनाचे विचार तिचे ते जे अँझायटी त्याचं हँडलिंग झालं का ती मनातल्या मनात घुसमटते आहे इट इज इन्फेक्शन वो उन साइड पे जो है ना वहां पे इन्फेक्शन बैठा है उसको थोड़ा ट्रीटमेंट करना पड़ता है इट विल टेक टाइम डॉक्टर को समझ में नहीं आ रहा है वो ऑपरेशन हो गया है इतना बड़ा ऑपरेशन किया है अब क्या इन्फेक्शन हो गया उसमें इन्फेक्शन होता है देर आर चांसेस लाइक हर एक ऑपरेशन में अपने आप में इन्फेक्शन होने के चांसेस बहुत रहते हैं ऐसी अगर कोई प्रेशर बढ़ा देता है तो इसकी प्रैक्टिस कभी की है नहीं ऐसे में कैसा परफॉर्म होगा क्योंकि हमारा बॉडी लैंग्वेज हमारी इन सवालों के उल्टे सुलटे सवाल आएंगे बेमतलब सवाल होंगे कोई मतलब मीनिंगलेस है वो अब इसको भी तो हैंडल तो करना पड़ेगा ना वो पेशेंट है नाराज हो गया है चिर गुस्से में आ गया है अब इसमें अगर वो आग में तेल डालोगे तो भड़क जाएगा वो तो ऐसा होना इन्हीं में ऐसी कोई विशेष बात नहीं है लेकिन अब हो तो गया है तो ऐसा किसी भी ऑपरेशन के साथ हो तो गया कैसे बोल सकते हैं आप देखिए हमारा काम है इनका ख्याल लेना और हम अपने से पूरा कोशिश तो कर रहे हैं लेकिन हर चीज हमारे हाथ में नहीं रहती है नहीं बट ये मुझे किसी ने बताया नहीं था डॉक्टर ऐसे कुछ ऑपरेशन के बाद ये चीज हील नहीं होने वाली है ऐसे अच्छा तो क्योंकि मैंने उतने दिन की छुट्टी ली है काम से अभी हाँ अच्छा नहीं देखिए ये ऑपरेशन के पहले जो कंसेंट वगैरह होता है उस समय की बातें रहती है अभी मुझे हर चीज तो अभी पता नहीं है सध्या पेशंटची कंडिशन खूप नाजूक आहे पेशंट शिफ्ट नाजूक आहे तुम्ही मग इथं काय करता तुम्ही काय कर आपण आयसीयू मध्ये जेवढी आवश्यक ट्रीटमेंट आहे तेवढी सगळे चालू आहे पेशंटला असं नाही की मी इथे आहे म्हणजे पेशंटची ट्रीटमेंट थांबलेली आहे असं हा पेशंटची ट्रीटमेंट सांगायची लवकर सांगायचं सांगावं लागणार आहे काय पेशंट कंडिशन एकदम नाजूक आहे शेवटच्या कंडिशन वरती आहे तुमच्या अचानक काही होते का नाही ते सांगा तुमच्या अचानक काही होते का नाही ते सांगा हा नाही तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेतो ना बघा ते तुमच्या पेशंटला कुठे इथे ठेवायचं का नाही ठेवायचं हा तुमचा डिसिजन म्हणजे ट्रीटमेंट देणार असाल तुम्ही म्हणजे काय अहो ट्रीटमेंट द्याल तर आम्ही इथंच ठेवणार ना मग आमची ट्रीटमेंट चालूच आहे मग एवढा चांगल्या परिस्थितीत आणून तुम्ही काय सिरियस करून ठेवलं त्यांना आम्ही सिरियस नाही केलेलं पेशंट ऑलरेडी सिरियस आलेलं ठेवणार आम्ही असं कसं काय पेशंटची कंडिशन ऑलरेडी खूप नाजूक आहे आम्हाला काहीच नाही ऐकायचं आम्हाला जाऊन भेटायचं आयसीयू मध्ये जाऊन बघतो मी तुम्हाला आम्हाला आमच्या आईला भेटायचं आहे सध्या पेशंट काही हरकत आहे का थांबा सध्या पेशंट भेटण्यासारख्या कंडिशन मध्ये नाहीये अहो पण आम्हाला कळणार कसं म्हणजे सिरियस आहे की नाही तेच तर मी सांगतोय तुम्हाला ते दोघ जण तुमच्या बरोबरीने बोलतील
तुमच्या अगेन्स्ट नाही बोलणार, एवढं जरी पोझिशन उभी झाली तर तुमचं काम झालंय. त्या दोघांपैकी जर कोणाला नाही पटलंय मग ते चिडवून पेटणार आणि मग ते हाताबाहेर जाणार. सो द फर्स्ट थिंग इज कॉल द टू पीपल इन साईड, ट्राय युअर लेवल बेस्ट टू गेट दॅट मेसेज अक्रॉस टू देम अँड देन लेट द अदर्स कम ऑर वॉट एव्हर. हाऊ कॅन बी यू बी अ गुड रेसिडेंट डॉक्टर विदाउट अ डायरी? यू जस्ट कॅनॉट बी. आय एम सो सॉरी, आय एम बिंग हार्श. यू हॅव टू हॅव अ डायरी. Without a diary, you cannot become an efficient doctor. Junior doctor, definitely not. Communication madhe handshake kasa karta and tya samorchala kai feel jata is all vital. Ata baguya? That's right. Yeah. Thank you. Origin Foundation presents a movement in health, education and art.